रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। नमस्कार दर्शको, आपण आता सध्या आहोत हेदुळ या गावामध्ये। आई माऊली जनआशीर्वाद पॅनलनं प्रचारामध्ये जोरदार आघाडी घेतल्याचं चित्र सध्या हेदुळमध्ये पाहायला मिळतंय। आपल्यासोबत माजी सरपंच नंदू गावडे आहेत। सर, काय सांगाल, कशा प्रकारे लोकांकडून प्रतिसाद मिळतोय? नेमका लोकांकडून खूप प्रकारे चांगला प्रतिसाद आहे, कारण त्यांच्यापर्यंत आम्ही जे 5 वर्षात विकासाची गंगा नेली त्याच्यामुळे आम्हाला चांगला आणि व्यवस्थित लोकांचा प्रतिसाद आहे। ओके, आपल्यासोबत शिवसेनेच्या विभाग प्रमुख आरती नाईक मॅडम आहेत। मॅडम, काय सांगाल, लोकांनी जर यावेळी संधी दिली तर विकासाची नेमकी कशी ब्ल्यूप्रिंट तुमच्या डोळ्यासमोर आहे? प्रथमतः मी महिला विभाग प्रमुख या पदासाठी बोलत नाही आहे। मी एक शिवसेनेची सामान्य कार्यकर्ता म्हणून इथे मी आहे। इथे माझी उपस्थिती एक सर्वसामान्य शिवसेनेची कार्यकर्ता म्हणून लावलेली आहे। आणि माझ्या शिवसेनेचं पक्षप्रमुख उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रणित हे जे आई माऊली जनआशीर्वाद पॅनल जे आम्ही आमच्या गावकरी म्हणजे सरपंच काय आणि जे सदस्य आहेत त्यांनी जे आम्ही सगळ्यांनी मिळून जे उभं केलेलं आहे, त्यासाठी मी सक्षमपणे कधीही अहोरात्र आणि असंच काम करत राहणार आहे। त्यांना मार्गदर्शन असेल, कुठे काही त्यांना सहकार्य असेल ते देत राहणार आहे। आणि सगळ्यांनी माझी अशी इच्छा आहे की गावातल्या प्रत्येक नागरिकाने आतापर्यंत जे जे सहकार्य केलं आहे तसंच यापुढेही आमच्या पॅनलला, आमच्या सरपंच पदाच्या उमेदवाराला, आमच्या सदस्य पदाच्या उमेदवारांना सहकार्य देऊन त्यांना भरघोस मतांनी निवडून आणावी ही त्यांच्याकडे मी विनंती आहे माझी, आणि ते आणतील याचीही मला पूर्णपणे खात्री आहे। मॅडम, उद्धव साहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचावे यासाठी नेमका कसा प्रयत्न असणार आहे? माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवणारा पहिलं म्हणजे एक सर्वसामान्य शिवसैनिकच असतो, नंतर तो पदापर्यंत पोहोचतो। आणि ज्यावेळी तो आपल्या सर्वसामान्य नागरिक ज्यावेळी एका सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचतो त्यावेळी त्याला कळतं की त्याच्या अडचणी किती आहेत, काय आहेत, हे चांगल्या रीतीने समजून घेणारा असं कोण असेल तर तो पक्ष म्हणजे शिवसेनेचा आहे, आणि तेही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष शिवसेना प्रणित। मॅडम, तुम्ही देखील महिला आहात, एक धडाडीच्या महिला कार्यकर्त्या शिवसेनेच्या म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं। महिलांच्या सक्षमीकरणासाठी नेमका कसा प्रयत्न असणार आहे? महिलांच्या सक्षमीकरणासाठी म्हणजे आता बघा, आता आपला जिल्हा किंवा आपला देश हा त्यांना महिला आरक्षण आहे काय, मग ते जास्तीत जास्त माझ्या गावच्या महिलांना मिळावे, ते आरक्षण माझ्या गावच्या महिलांना मिळावे। त्यांनी अगदी आपल्या घरातला कर्ता पुरुष याच्या खांद्याला खांदा लावून काम करावं, आपलं घर आपल्या पायावर उभं करावं, आपल्या स्वबळावर आपल्या घरातल्यांसाठी काहीतरी करण्याची धडाडी त्यांनी घ्यावी, अशीच माझी इच्छा राहणार। त्याबाबतचं आम्ही त्यांना जे काही सहकार्य लागेल ते आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून करत राहणार। मॅडम, अगदी शेवटचा प्रश्न आहे, आजच्या दिवशी ग्रामस्थांना नेमकं काय वाटतं? आपले आदरणीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं एकच वाक्य होतं, 80% समाजकारण आणि 20% राजकारण। हेच ध्येय आमच्या तमाम शिवसैनिकांच्या मनात आहे, आणि ते ध्येय पुढे ठेवूनच आम्ही शिवसैनिक या वाटचालीवर चालत आहोत। त्यांचे आशीर्वाद आणि त्यांच्या शुभेच्छा कायमच आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या मागे आहेतच। त्याचीच हे पोचपावती घेऊन आम्ही एवढं मोठं धाडस करतो आणि सगळं म्हणजे करून आणण्याची धमक ठेवतो। समस्त हेदुळ ग्रामस्थ त्यांना मी विनंती करते, माझी इच्छा आहे की पुन्हा हेच सांगेन की माझ्या हे जे सदस्य आहेत काय आई माऊली जनआशीर्वाद पॅनलचे सरपंच पदाचे उमेदवार, सदस्य पदाचे उमेदवार जे काही आहेत आपले, ते तुमच्या आमच्यातलेच आहेत। तुम्ही त्यांना जाणता, त्यांना ओळखता, ते अनुभवी आहेत, धाडसी आहेत,
जबाबदारी घेता येते, स्वीकारली आहे त्यांनी आणि ते पूर्णपणे पार पाडतील. पण त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद लाभणं महत्त्वाचं आहे आणि ते आशीर्वाद कायम त्यांच्या पाठीशी राहून त्यांना विजयी करून द्या, हीच मी त्यांच्याकडे विनंती करते. धन्यवाद मॅडम, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल. थँक्यू सो मच. तर या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी भरघोस मतांनी या सगळ्या पॅनलच्या उमेदवारांना निवडून द्यावं अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते आरती नाईक मॅडमच्या विभाग प्रमुख आहेत त्यांनी केलं आहे. चिन्मय घोगळे, कोकणशाही, हेदूळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.